मंडळी, मी ओंकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी युट्यूबच्या एका नव्या कोरा व्हिडिओमध्ये। आज कोल्हापूरसून तुमका एकदम शुभ प्रभात असा। आज आम्ही कोल्हापुरात असो आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघलास की आम्ही कोल्हापुरात पुरणपोळी खाल्लेलो। एक नंबर पुरणपोळीची थाळी, एक नंबर। म्हणजे कधी इलास तर नक्की भेट द्या आणि आम्ही इल्यानंतर मी तर नक्की जेवू जाताले, कारण ती जबरदस्त। थोडा टाइम कमी होतो त्याच्यामुळे 3च पोळी 2.5 पोळी खाल्ले, अर्धी पोळी दुर्वान खाल्लं। पण जर एकदम फुरसतमध्ये इला तर 3-4 पोळी तर नक्कीच खातले। तर आता आपण महालक्ष्मीच्या मंदिरात जातलो, अंबाबाईचं दर्शन घेतलो आणि त्याच्यानंतर आपण हैसर अजून काय खाऊ कसं आता एक्सप्लोर करतलो। चांगलं आहे की हैसून मस्तपैकी बाल्कनी दिसता। तर बारक्या ॲक्च्युली देखवलं नव्हतं रात्री, आता सकाळचा व्ह्यू मस्त, माधुरी बेकरी आणि गजबज असा सकाळची। तर चला आता आपण तयारी करूया, म्हणजे तयारी झाली, सगळं आवरतो आणि आईच्या दर्शनात निघूया। चला पुढे बघूया कोल्हापुरात आता आपण काय काय बघू भेटता। आता आम्ही निघालो, एकदम सकाळ फ्रेश असा। आता मंदिरात जाऊया। हा तर इथून सरळ रस्तो गेल्यानंतर मंदिरात जाता, ट्रॅफिकचा खूप आवाज असा। मंदिराकडे भेटूया डायरेक्ट। तर आपण रात्रीच्या कमानीतून आतमध्ये गेलेलो, त्याच कमानीतून आता आतमध्ये जातलो। लेफ्ट साइडीक आपणा खायसर चायची आणि नाश्त्याची दुकानं दिसतात। त्याच्यानंतर राईट साइडीक आपणाक पुतळे दिसतात, महात्मा ज्योतिबा फुले आणि आंबेडकरांचा पुतळो असा। आणि हैसर खूप साफसफाई ठेवली जाता, कारण की अजिबात कचरो नाही दिसलो माका। आणि थैले जे पायरे असतात ते साफ केले जातात कंटिन्यू। आता आपण आतमध्ये इलो। हैसर कोल्हापूर जिल्हा कारागृह शहर, काय माहिती कारागृह की नाही माहीत नाही। आता इथून सकाळ असल्यामुळे थोडा थंड हा सगळं वातावरण, एकदम लोक जास्त बाहेर दिसत नाहीत। इथून सरळ गेल्यानंतर आपण डायरेक्टली मंदिराकडे पोहोचलो। एक 2 ते 3 मिनिटाचं वॉक असा। तर पुढे जाऊया आणि बघूया काय दिसता। मंदिराकडे जाता आता आपण की लोखंडाची भांडी दिसली, ज्याच्यामध्ये आप्याचा भांडा, कढई, तवे वगैरे सगळा असा। तर दुर्वा काहीतरी बघता आणि किमती विचारता, तिका कदाचित क्वालिटी चांगली वाटली आहे तर बघूया घेता की नाही। आता आपण पुढे गेलो। हैसर आपणाक आप्पे आणि धपाटे हे सकाळचे हैले नाश्त्याचे खूप फेमस प्रकार असतात, हे आपणाक दिसतात। पण पहिले आपण मंदिरात जाऊया, आई अंबाबाईचं दर्शन घेऊया आणि मग बाहेर येऊन बघूया की आपणाक नाश्ता काय करूक भेटता। हैसर आता उजवीकडे गेल्यानंतर तुमका बरेचसे ओटीवाले वगैरे फुलावाले दिसतलेत। तर हैसून एक ओटी घेऊया आणि पुढे मंदिरात सरळ जाऊया। हैसरच चपला काढूया, कारण की पुढे परत चपला काढूची काय सोय असतात माहीत नाही। तर ह्या घेऊन पुढे जाऊया। हैसर कोल्हापूरचं मॅप लावल्याने असा आणि फेमस जी जागा असत ते त्याने दाखवले असत। आता समोर मंदिर असा, मंदिरात आपण जाऊया। हैसर आज सकाळी इल्यामुळे गर्दी नाही दिसणार, तर ओटी वगैरे घेतलं आपण आतमध्ये जाऊया। आतमध्ये काय शूटिंग अलाउड नाही आहे, मोबाईलची व्हिडिओ नाही घेऊ शकत। तर आपण आतमध्ये दर्शन घेऊया आणि मग बाहेर येऊया। तर आता आपण दर्शन घेऊन बाहेर येलो। आप्पे वगैरे ऑलरेडी संपले होते, कारण की 10 वाजल्यानंतर आप्पे नाही मिळत। तर आपण आता मिसळ, कोल्हापूरची फेमस झणझणीत मिसळ टेस्ट करण्यासाठी समोरच असलेला श्री हॉटेलमध्ये इलो। हैसर स्पेशल दही मिसळ, त्यानंतर लोणी डोसा वगैरे सगळा भेटता। तर आपण मिसळ घेतलं, त्याची टेस्ट करूया, बघू की एक नंबर दिसता।
झणझणीत एकदम. कोल्हापूरच्या मिसळमध्ये खासियत ही असता की तुमका ह्याच्यामध्ये पेटी पाव मिळता. म्हणजे पावाची मोठी एक लादी असतात, एका कट करून तुमका तुकडे करून ब्रेडसारखे देतात. कट केलेले तुकडे नसतात. 2 पाव येतात ह्याच्यामध्ये, 2 तुकडे येतात. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपणा मिसळ, मटकीची मिसळ असता, शेव असता, त्यानंतर दही टाकतात आणि झणझणीत कोल्हापूरचा रस्सो असता. त्याच्यामुळे त्याची चव एवढी जबरदस्त असा ना की माका खूप आवडली. म्हणजे नुसतीच तिखट नाही, कोल्हापूरच्या मसाल्यांची त्याच्यामध्ये एक्झॅक्टली मजा असा. मी जनरली एवढं तिखट खाणं नाही, पण मस्त लागली. मिसळबरोबर आम्ही हैसर स्पंज डोसा म्हणजे दावणगिरी लोणी डोसा घेतला. तर 3 डोसे येतात, ते बारको खाता आणि आम्ही खातो. आता मी मिसळ टेस्ट करते. घाम निघालो माझो, पण मिसळ एवढी टेस्टी लागता की मी अजून 2 पाव एक्स्ट्रा मागवलं आहे आणि त्याच्यावर रस्सा टाकून खात आहे. जबरदस्त टेस्ट आहे. म्हणजे मी एक्सपेक्टच नाही केलेलं आहे की एवढा तिखट माका आवडत, पण कोल्हापूरने माका खूपच सरप्राईज केला ना. मी फॅन झालं आहे मिसळपावचो. कोल्हापूरची झणझणीत मिसळ खाल्ल्यानंतर आता आपण इलो कोल्हापूरच्या गल्ल्यांमध्ये. हैसर गज्जू मामांचा पाव वडो भेटतात, एका टोस्ट म्हणतात. तो आपण टेस्ट करण्यासाठी इलो. तर मी हैसर नाही खातलं आहे, पार्सल घेतलं आहे. पण एवढ्याशा गल्लीमध्ये गज्जू मामा खूप वर्षा टोस्ट हे विकतात. म्हणजे वडापाव पॅटीस असं आपण जे मुंबईत म्हणतो, थैसर पाव वडो म्हणतात. तर गरमागरम भेटतं एकदम आणि त्याच्यावर चटणी वगैरे मिरची वगैरे टाकून जबरदस्त भेटतात. तो खूप फेमस असा, पण शोधण्यासाठी खूप मारामारी आहे. मंडळी, गज्जू मामांचं टोस्ट घेतलं आहे पार्सल, एकदम आतमध्ये. कोणतरी लोकल असेल तर तुम्हाला इझिली भेटेल, नाही तर मुश्किल कार्यक्रम आहेत सगळे. आता आपण कोल्हापूरमधल्या लक्ष्मीपुरीमध्ये येलो. हैसर येऊचा कारण म्हणजे देशी गूळ, म्हणजे कोल्हापूरचा गूळ खूप फेमस असा, त्या घेण्यासाठी आपण हैसर येलो. ही लक्ष्मीपुरी असा हैसर होलसेल मार्केट असा आणि तुमका हैसर सगळ्या प्रकारचा गूळ मिळता. तर मी मुंबईत नेण्यासाठी गूळ घेऊ हैसर इले. मंडळी, आता गजू मामांकडसून पार्सल घेऊन इलंय. आता आम्ही घरात खातो, कारण की दुर्वा बाबू भरवत होती, त्याच्यामुळे दुर्वा घेऊन नाही गेलेला आहे. पण दुर्वा टेस्ट करायची खूप इच्छा होती. तर 1 मिनिट. हां, तर गजू मामांचा फेमस टोस्ट मी घरात घेऊन इले, म्हणजे रूमवर घेऊन इले. आणि आता खाऊन टेस्ट करून सांगते तुमका कसा होता. आणि गूळ पण हैसर देशी गूळ भेटता, 55 रुपयाक 1 किलो. तर ते होलसेल व्यापारी होते. आणि पिवळ्याचा दिवस होता ते केमिकलचा होता. तर केमिकलचा नको होता, आपल्याला देशीच पाहिजे होता. तर आपण घेऊन इलो, 3 डेप घेऊन इलो. आता गजू मामांचा फेमस टोस्ट खाऊया आणि बघूया कसा वाटता. चला मंडळी, ह्या गजू मामांचा फेमस टोस्ट असा. याच्यावर त्यांनी चटणी नाही टाकल्यानी, कारण की पार्सल होता. तर आपण आता खाऊन बघूया. कोल्हापूरवरून फोंडा घाटामार्गे आम्ही आता कणकवलीत पोचलो. आणि आमच्या गावाक वागदे मांगरवाडीत जाताना फाटक लागलो. तर हैसर आता 10 मिनटं लागली असत, कारण की मालगाडी जाता तुम्ही बघतास. ही गेल्यानंतर आता आपण पुढे घरात जाऊया. तर चला मंडळी, कोल्हापूरसून कणकवलीत पोचलो. फोंडा घाटातसून इलो. काय व्हिडिओ वगैरे घेऊक नाही भेटलो, कारण की खूप लेट झालेलो. फटाफट इलो. आणि फोंडा घाट चांगलो असा. बावडा घाटात काम चालू असा, त्याच्यामुळे फोंडा घाटातनं आमका 3.5-3 तास लागले. तर आता आम्ही कणकवलीत पोचलो. आता हैसर पुढचे व्हिडिओ कणकवलीचे येतले 2-3 दिवस. तर यो व्हिडिओ तुमका आवडलो असा तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू कणकवलीच्या. चला, बाय बाय.